ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरी बोल हरे कृष्णा। सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादरवंदन, श्री गौर निताई यांच्या चरणी सादरवंदन, श्री जगन्नाथ श्री बलदेव श्री सुभद्रा माता यांच्या चरणी सादरवंदन, श्री श्रील प्रभुपाद यांच्या चरणी सादरवंदन, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादरवंदन, श्री नामानिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादरवंदन आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम करून आपल्या वर्गाला सुरू करूया। ईशोपनिषद या ग्रंथावर आपण आहोत। तर आपण बघतो आहोत, गेल्या वेळेला आपण प्रस्तावना सुरू केलेली आहे, मुखपृष्ठ झालेलं आहे, प्रस्तावना आपण अर्धी अधिक घेतलेली आहे। आपण आज प्रस्तावनाच पूर्ण करूया आणि त्यानंतर आपण जमलं तर ईशस्तुती सुरू करू, नाहीतर पुढच्या वेळेला आपण घेऊया। तर घाई अशी नाहीये, पण मला कुठलाही खंड करायचा नव्हता आज, कारण मध्ये एक दोन वेळा काही जेन्युइन कारणामुळे मला बंद ठेवायला लागलेला वर्ग। पण आज थोडीशी कमिटमेंट आहे, अजून 6ला एक इस्कॉनची मीटिंग असते, ती थोडं अटेंड करून मला माझे कोचिंग लेक्चर्स पण आहेत, तर ती अटेंड केली नाही तर आपले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, पण मला लेक्चर्सला जायचं आहे, त्याच्यामुळे थोडा वर्ग आधी ठेवला आहे। सो काही तस्दीबद्दल क्षमस्व। सो आपण इथे बघितलेलं आहे, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा प्रभूजी, हरे हा, कृष्ण। आवाज जरा कमी येतोय ना आपला. आवाज कमी येतोय माझा? हा. एक मिनिट हा। इथे तरी व्हॉइस पूर्ण आहे। एकदा पण चेक करते। खूप कमी येतोय का आवाज? माताजी स्पष्ट ऐकायला येत नाहीये. स्पष्ट येत नाहीये? हो, तुम्ही काय बोलताय समजत नाहीये. अं, अच्छा, एक मिनिट। आता येतोय ऐकू? हो, आता येतोय. येतोय, क्लिअर तुम्ही येतोय? वाचता, तुम्ही बोलता तेव्हा आवाज येतो, पण जेव्हा तुम्ही श्लोक म्हणता ना तेव्हा आवाज येत नाहीये अच्छा, क्लिअर. अजून आपण श्लोक सुरूच नाही केलेत ऍक्च्युली, पण आता आता तुम्ही आवाज प्रार्थना येतोय? बोलली ना. हा, हो, तो आता नाही येतोय. आला का आवाज? हो, तो नाही आला आवाज. समजलं नाही तुम्ही काय बोलताय. आवाज येतोय, पण खरखर आवाज येतोय, स्पष्टच ऐकता येत नाहीये. हो, अच्छा, काही मे बी काही नेटवर्क इश्यू असू शकतो, त्यामुळे कदाचित मी हळू बोलत होते। आणि एक मिनिट हा, आणि हे नेटवर्कचं पण एक कनेक्शन लावता येतंय का बघते। नाही, ह्याला नाही लॅन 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 नाही, एक मिनिट हा। नाही नाही, कुठे आहे?
हरे कृष्णा. आता येतोय आवाज व्यवस्थित? हरे कृष्णा. हो येतोय माताजी. माताजी. हा, येतोय येतोय ना? येतोय. हो. हा, ठीक आहे ठीक आहे. काही वाटलं तर सांगा. हा, येस, ठीक आहे. कदाचित मी थोडी हळू बोलत होते, पण आता आवाज थोडा हे केलंय पंखा. हम्म हम्म. आपण मला वाटतं श्रुतीपर्यंत गेलो होतो का? वैष्णव, एक सेकंड ना. वेदांती, परव्योम. परव्योम आपण बघितलं होतं. वैदिक शास्त्राचं आपण बघितलेलं. वेदांचं बघितलं होतं. वेदांना, येस, वेदांना पितामह समजले जाते. डार्विनचा सिद्धांत. मला वाटतं वैदिक ज्ञानाला आपण पासून सुरुवात करतोय, राईट? बरोबर आहे? हा हा माताजी, ठीक आहे. वैदिक ज्ञानाला शब्द प्रमाण हो किंवा श्रुती म्हणतात. येस, हो, ठीक आहे ठीक पासून आपण सुरू करतो आहोत. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कोणाला वाचण्याची इच्छा आहे? कोण व्हॉलंटिअर करतंय वाचण्यासाठी? हरे कृष्णा. हरे प्रणिता कृष्ण माताजी. माताजी. येस माताजी, हा वाचू शकता. हरे कृष्णा. हा वैदिक ज्ञानाला शब्द प्रमाण किंवा श्रुती म्हणतात. श्रुती म्हणजे केवळ श्रवणाने स्वीकारलेले ज्ञान. वेदांचा आपल्याला असा आदेश आहे की दिव्य ज्ञान समजण्याकरिता आपण अधिकारी व्यक्तीकडून श्रवण केले पाहिजे. या ब्रह्मांडापलीकडील ज्ञानाला दिव्य ज्ञान म्हणतात. भौतिक ज्ञान म्हणजे ब्रह्मांडातील ज्ञान आणि दिव्य ज्ञान म्हणजे ब्रह्मांडापलीकडील ज्ञान. आपण या ब्रह्मांडांच्या अंतापर्यंत जाऊ शकत नाही, तेव्हा आध्यात्मिक जगात कसे काय जाऊ शकतो? म्हणून पूर्ण ज्ञान मिळवणे अशक्य आहे. परमव्योम परमव्योम वास्तविक आहे. व्यक्त आणि अव्यक्ताच्याही पलीकडे स्थित असणारी एक वेगळी प्रकृती आहे. परंतु आपल्याला हे कसे काय समजेल की एका अशा आकाशात ग्रह व निवासी नित्य आहेत? हे सर्व ज्ञान उपलब्ध आहे, तेव्हा आपण प्रयोग कसा करू ते शक्य नाही. म्हणून आपल्याला वेदांचे सहाय्य घेतले पाहिजे. यालाच वैदिक ज्ञान असे म्हणतात. आमच्या कृष्ण भावनामृत आंदोलनात आम्ही भगवान श्रीकृष्ण या सर्वश्रेष्ठ अधिकारी व्यक्तींकडून ज्ञान स्वीकारतो. सर्व श्रेणींच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णांना सर्वश्रेष्ठ अधिकारी म्हणून मान्यता दिली आहे. मी प्रथम अध्यात्मवाद्यांच्या दोन पंथांबद्दल बोलत आहे. त्यापैकी एका पंथाला निराकारवादी, मायावादी, वेदांती किंवा शंकराचार्यांचे अनुयायी असे म्हणतात आणि रामानुजाचार्य, मध्वाचार्य, विष्णू स्वामींसारख्या अध्यात्मवाद्यांच्या दुसऱ्या वर्गाला वैष्णव म्हणतात. शंकर संप्रदाय आणि वैष्णव संप्रदाय या दोघांनीही श्रीकृष्णांचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. शंकराचार्य निर्विशेषवादाचे प्रचारक होते, निर्विशेषवादी होते, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ते एक गुप्त साकारवादी होते. त्यांनी आपल्या भगवद्गीतेवरील भाष्यात असे म्हणले आहे की पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री नारायण या भौतिक जगाच्या पलीकडे स्थित आहेत आणि पुन्हा खात्रीपूर्वक सांगतात की श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री नारायण आहेत. ते देवकी व वसुदेवाचे पुत्र म्हणून अवतरले आहेत. त्यांनी विशेष करून श्रीकृष्णांच्या माता पित्यांचा उल्लेख केला आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, हे सर्व अध्यात्मवाद्यांनी मान्य केले आहे. याबद्दल शंकाच नाही. प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून येणारी भगवद्गीता हेच आमच्या श्रीकृष्ण भावनामृत संघातील ज्ञानाचे उगम स्थान आहे. आम्ही भगवद्गीता जशी आहे तशी प्रकाशित केली आहे, कारण श्रीकृष्ण जे काही सांगतात ते आम्ही निर्विवादपणे स्वीकारतो. हेच वैदिक ज्ञान. वैदिक ज्ञान शुद्ध असल्यामुळे आम्ही ते स्वीकारतो. कृष्ण भावना म्हणजे जे श्रीकृष्ण सांगतात ते आम्ही मान्य करतो. त्यामुळे खूप वेळ वाचतो. जर आपण योग्य अधिकारी व्यक्ती आणि किंवा ज्ञानाचे उगमस्थान स्वीकारले तर आपला बराच वेळ वाचतो. उदाहरणार्थ भौतिक जगात ज्ञान मिळवण्याच्या आरोह व अवरोह दोन पद्धती आहेत. अवरोह पद्धतीत आपण मान्य करतो की मानव मर्त्य आहे. आपले वडील म्हणतात मानव मर्त्य आहे. आपली बहीण म्हणते मानव मर्त्य आहे. सर्वच म्हणतात मानव मर्त्य आहे. परंतु या बाबतीत आपण प्रयोग करत नाही. मानव मर्त्य आहे की आपण सत्य म्हणून मान्य करतो. मानव मर्त्य आहे हे शोधण्याची जर आपली इच्छा असेल तर आपल्याला प्रत्येक मनुष्याचा अभ्यास केला पाहिजे. तदुपरांत तुमच्या मनात असा विचार येऊ शकतो की कदाचित एखादा मनुष्य अमर असेलही, परंतु त्याला आम्ही अजून पाहिलेले नाही. अशा प्रकारे तुमचे संशोधन कधीच संपणार नाही. संस्कृत भाषेत याला आरोह पद्धती, वर चढत जाणारा असे म्हणतात.
जर तुम्हाला स्वप्रयत्नाने किंवा अपूर्ण इंद्रियांच्या सहाय्याने ज्ञान मिळवायचे असेल, तर तुम्ही अचूक निर्णयापर्यंत कधीच पोहोचणार नाही. ते शक्यच नाही. भौतिक जगातील विमाने ताशी 2000 मैलाच्या वेगाने धावू शकतात, परंतु मनाच्या वेगाबद्दल काय सांगावे? तुम्ही आपल्या घरी बसलेले आहात व अचानक तुमच्या मनात भारताचा विचार येतो आणि क्षणार्धात तुमचे मन 10,000 मैल दूर असलेल्या तुमच्या घरात प्रवेश करते. मन इतके प्रचंड वेगवान आहे, म्हणून ब्रह्मसंहितेत म्हणले, की जर तुम्ही मनाच्या वेगाने धावणाऱ्या विमानात बसून कोट्यावधी वर्षे प्रवास केला, तरी मी तुम्हाला दिसेल, की परमव्योमाजवळ परव्योमाजवळ जाणे सुद्धा शक्य नाही. ते अनंत आहे. म्हणून वेदांचा असा आदेश आहे, की आपण प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंना शरण जाणे अत्यावश्यक आहे. तेव्हा अशा गुरुची योग्यता कोणती? ज्याने सुव्यवस्थितरित्या योग्य अधिकारी व्यक्तीकडून वैदिक ज्ञानाचे श्रवण केले आहे. तसेच जो ब्रह्मनिष्ठ आहे तो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु होय. आध्यात्मिक गुरुकडे हे 2 गुण असलेच पाहिजे, अन्यथा तो अनधिकृत ठरतो. हरे कृष्ण कृष्ण भावनामृत हरे कृष्ण माताजी. इथे थांबू, आपण चर्चा करू. हरी बोल. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तो आपण इथे थोडीशी थांबून चर्चा करूया. प्रस्तावना पुढे गेलेली आहे आपली. आपण गेल्या वेळेला काही गोष्टी बघितल्या, तर कोण सांगू शकेल? आता बरेच भक्त आलेले आहेत, तर आपण गेल्या वेळेला काय बघितलं? 1-2 पिक्युलॅरिटीज आपल्या रत्ना माताजींना माहिती असेल किंवा इतर माझ्या जुन्या साधकांना माहिती असेल, की आपण गेल्या सेशनमध्ये जे काही बघितलं ते थोडंसं उजळणी केल्याशिवाय मी नाही पुढे जात नाही. तर त्यामुळे वाचन केलंय, पण पुढे जाण्याआधी आपण गेल्या ह्याच्यामध्ये काय शिकलो, एक पिक्युलियर किंवा काय आपण मुखपृष्ठ बघितलं, प्रस्तावना अर्धी बघितली, तर आपण काय जाणण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये? कोण सांगू शकेल एखाद दुसरा मुद्दा? हरे कृष्णा. कोण सांगेल? चंद्रकांत प्रभूजी, जयश्री माताजी, मंगल माताजी, नवनाथ प्रभूजी, सुभाष प्रभूजी, रत्ना माताजी, स्वाती अपटे माताजी, विमल माताजी, विठ्ठल प्रभूजी. येस, सगळे तुम्ही जुने साधकही आहात इथे. तेजल माताजी. कोण सांगेल गेल्या वेळेला आपण काय बघितलं? एखाद दुसरा मुद्दा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. येस हा प्रभू. येस येस. चुकीचं असलं तरी सांगा, बिंदास सांगा. मी नाही, इथे आहे, डिस्कशन करायला आपण आहोत. प्रभुपादजी यांचं हं. आपण इंग्लंडमधील संभाषण ऐकलं होतं. काय प्रभू, नीट तुमचा आवाज क्लिअर नाहीये प्रभू. बोला, परत बोला. पुन्हा सांगा प्रभू. हरे कृष्णा. प्रभुपादजी यांचं आपण इंग्लंडमध्ये जे भाषण दिलं होतं त्याचं एक ऐकलं होतं. हो हो, तेच वाचलं. पण त्या वाचनामध्ये आपण काय जाणलं? आपण कुठले मुद्दे बघितले? आपण बघितलं माणसाला किती माणसाचं कॅरेक्टर आहे आणि माणसाचे जे गुणधर्म आहेत, 4 बेसिक गुणधर्म, ते काय आहेत हो? बेसिक माणूस गुण चुका करतो, माणूस चुका करतो, माणूस फसवतो, माणूस भ्रमात असतो, आणि माणसाची इंद्रिय काय आहेत? सदोष आहेत इंद्रिय. आणि म्हणून जेव्हा आपण बघितलं, की अजून कोण सांगेल? रत्ना माताजी सांगू शकता, जुने साधक आहात अजून तरी. माताजी आपण वर्ण बघितलं वर्ण. हा, येस प्रभू, येस, बघितलं आपण वर्णन. त्या वर्णनातच आपण काय बघितलं? जयश्री माताजी, मंगल माताजी, मला उत्तरं आली पाहिजेत, तोपर्यंत मी पुढे जाणार नाही. काय समजलं आहे? काय टेकअवे होतं त्याच्यातलं? तुम्हाला काय समजलं? माताजी, आपण गेल्या वेळेस पाहिलं होतं भगवंत षड ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत. तरी भगवंत म्हणजे त्यांनी जरी ज्ञान, सामर्थ्य, संपत्ती सर्व काही त्यांच्याकडे आहे, त्यापासून जे निर्माण होते त्यांनी ते परिपूर्ण आहेत, तरी भगवंत संपूर्ण आहेत. त्यांचे 3 स्वरूप आपण पाहिले होते, ब्रह्मप्रकाश आणि सच्चिद आनंद. बरोबर. आणि ज्ञानमय साक्षात्कार म्हणूनच भगवंत निराकार आहेत. बरोबर. भगवंतांच्या अर्च विग्रहाची पूजा आपण करतो. त्यांनी अनेक ब्रह्मांड निर्माण केलेली आहेत. भगवंत चिरतरुण आहेत. शरीर आत्मा, आपलं शरीर आत्मा एकच आहे. छोटे छोटे नोट्स लिहिले होते, त्याच्यातून वाचतेय. ठीक आहे, ठीक आहे. खूप छान माताजी. आणि आपण भगवंतांच्या 3 शक्ती आहेत, पराशक्ती, अपराशक्ती
आणि तटस्थ शक्ती. बरोबर. हरी बोल, हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. खूप छान. आणि आपण बघितलं की आपण प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान, शब्द प्रमाण याचे आपण जाणण्याचा प्रयत्न, त्याच्यातलंच आपण आता श्रुती बघतो आहोत. तर श्रुती आपण श्रवणाने केलेली जी आहे, तर याच्या आधी आपण बघितलं की भगवंत जसं माताजी म्हणाल्या षड ऐश्वर्याने नटलेले आहेत. त्यानंतर मनुष्याचे जे मनुष्य काय चुका करू शकतो, म्हणजे चुका करणं हे काय म्हणतात त्याला बेसिक आहे. टू अर इज ह्युमन, पण ते रिपीट करत मनुष्य त्याच गोष्टी करतो, कारण त्याच त्याच चुका पुन्हा करणं हे मनुष्य करत असतो. आणि हा मनुष्याचा बेसिक गुणधर्म प्रभुपादांनी सांगितलेले आहेत. आणि म्हणून फसवलं जाणं, फसवणं, नंतर भ्रमात राहणं, की जसं म्हटलं ना की तू शरीर नाही आत्मा आहेस, हे भगवंतांनी सांगितलं अर्जुनाला, पण या शारीरिक कन्सेप्टशीच, बॉडीली कन्सेप्टशीच आपण जोडलेले असतो, म्हणून आपण त्या भ्रमात असतो. आपल्याला आनंद जो असतो, मी असा आहे, मी तसा आहे. एक आयफोन मी म्हटलं ना घेतला की लगेच त्या क्षणी तो आनंद असतो, पण दुसऱ्या क्षणी तो पडला की संपलं. हो, इतका पेरिशेबल आहे तो, इतका असा संपणारा आनंद आहे तो, चिरकाळ टिकणारा आनंद नाही, जो फक्त भगवद्धामामध्येच मिळू शकतो. आणि म्हणूनच आपण वेगवेगळ्या ज्या वेदांना जाणण्याचा आपण प्रयत्न केला, की वेद वेद म्हणजे जसं मी म्हटलं ना, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनम च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह च, की प्रत्यक्ष वेदांचा संकलन करता म्हणजे भगवंत आहे. अनेक वेदांचा अभ्यास केला आणि भगवंतांनाच जाणलं नाही, तिथे भगवंत मिसिंग आहेत, तर काय उपयोग आहे त्या शास्त्राला जाणणं. आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टींमध्ये, की जसं म्हटलं की अनुमान हे जी गोष्ट आपण बघितली, आणि त्याच्या आधी आपण बघितलं की ज्या परंपरेने, की मग परंपरेतनं आलेलं आहे, जशी आहे तशी ही भगवद्गीता आपल्याला सांगितलेली आहे. आणि जसं वेदांबद्दल आपण सुरुवात केली, त्या वेदांमध्ये थोडंसं जाऊया आपण. आणि मग तिथे आपल्याला जाणलं की वेद म्हणजे आई, की जसं आपण म्हणतो ना की भगवंतांनी जी वेदांचा संकलन करता, म्हणजे जर तुला वडील कोण आहेत सांगायचं असेल, तर तो ती फक्त आईच सांगू शकेल. आणि मग तिथे कुठेच तुम्हाला वाद नसतो कुठलाही, कारण आई जे सांगेल ते बरोबर निश्चित असणार. आणि म्हणूनच त्याच्याप्रमाणे तितके वेद हे, की आपण तिथे तर्कवितर्क नाही करत, जे आहे ते आपण तसंच्या तसं मानतो. आणि म्हणूनच तिथे आपल्याला आढळतं की हे मानवी ज्ञान रचना नाहीये, आणि हे कुठेतरी भगवत धामातून भगवान श्रीकृष्णांकडून आलेलं ज्ञान आहे, म्हणून त्यांना श्रुती असं म्हणतात. श्रवणाने केलेलं ज्ञान. आणि अशा प्रकारे आपण त्यांना जाणण्याचा प्रयत्न करतो आहोत. कुठलाही वाद न घालता आपण आईने जे सांगितलंय तसं मानतो, तर त्याचप्रमाणे असतं. आणि त्याचप्रमाणे आपण बघितलं की अनुमान, मग प्रत्यक्ष शब्द अनुमान, शब्द प्रमाण, त्याच्यानंतर प्रत्यक्ष अनुमान, अनुमान जो प्रकार आहे. आणि सॉरी, पहिलं आपण जे बघितलं आहे ते येस, प्रत्यक्ष अनुमान, 3 प्रकारची, प्रत्यक्ष अनुमान आणि शब्द, बरोबर. सो प्रत्यक्ष जे प्रमाण असतं, अनुमान प्रमाण असतं, की प्रेडिक्शन्स असतात. प्रत्यक्ष म्हणजे ऍक्च्युली डायरेक्ट, पण ते खूप कठीण आहे हो, की सूर्याला आपण डायरेक्ट जाऊन बघणं इज इम्पॉसिबल. म्हणजे बऱ्याच गोष्टी या प्रॅक्टिकॅलिटीने बघितल्या तर खूप कठीण असतात त्या. नंतर अनुमान कसं आहे, ते नुसतं प्रेडिक्शन्सवर आहे. डार्विनची थिअरी आपण बघितली की दिस मे बी, दिस कॅन बी, मग तिथे सगळं दोषपूर्ण असतात त्या गोष्टी. आणि तेच आपण काय म्हणतो शब्द प्रमाण, जिथे आज आपण बघायला बघतोय की वैदिक ज्ञानाला शब्द प्रमाण म्हटले. श्रुती म्हणजे बघा, पूर्वीच्या काळी जसं आपण म्हणतो ना आता, की श्रवणम हे पहिलं नवविध भक्तीमधलं पहिलं श्रवणम आहे. परीक्षित महाराजांना जेव्हा शाप मिळाला, जेव्हा त्या शृंगींनी त्यांना शाप दिला, आणि त्या शृंगीनी शाप दिल्यानंतर की 7 दिवस आता तुम्हाला फक्त आहेत आणि नंतर तुम्हाला मृत्यू येणार आहे, तर त्या 7 दिवसात परीक्षित महाराजांनी मग शुकदेव मुनींकडून जे भागवत जाणून घेतलेलं आहे, आणि ती भागवत म्हणजे श्रुती, की तिथे भागवत कथन करताना तुम्ही जर भागवताच्या पृष्ठावरचं चित्र बघितलं, तर तिथे अनेक व्यास मुनी, नारद मुनी, त्याच्यानंतर सगळे हे मुनी आणि तिथे ऋषी बसलेले आहेत. आणि फक्त श्रुती म्हणजे श्रवणाने त्यांचं ज्ञान इतकं तेव्हा पॉवरफुल होती ती श्रुती. आणि फक्त श्रुतीने, मग त्यांना काही पाठांतर नाही करायला लागायचं, की एकदा ऐकलं तरी त्यांचं तितकं ज्ञान असायचं. आणि म्हणून केवळ श्रवणाने स्वीकारलेले ज्ञान, वेदांचा आपल्याला असा आदेश आहे की दिव्य ज्ञान समजण्याकरता आपण अधिकारी, आणि म्हणून उत्तम आध्यात्मिक गुरु, जे प्रभुपाद सांगतात की ज्ञान हे डिसायप्लिक म्हणजे गुरु परंपरेच्या गुरु शिष्य परंपरेतून आलेलं आहे. आणि म्हणून ते उत्तम आध्यात्मिक गुरु, की ज्याला दृष्टांत झाला आहे, तोच तुम्हाला ते ज्ञान देऊ शकतो.
कोणी ऐरा गैरा आलाय आणि सोम्या आलाय आणि काहीतरी ज्ञान दिलं, काहीतरी पाझळून गेला, यू कॅनॉट ट्रस्ट दॅट. आपण त्याच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे मूर्खपणा आहे. म्हणून तिथे बेस पाहिजे तुमचा, तिथे अभ्यास पाहिजे. आणि म्हणूनच दिव्य ज्ञान समजण्याकरता आपण अधिकारी व्यक्तींकडून ते श्रवण केलं पाहिजे. मग इथे आपल्याला अधिकारी सॉरी या ब्रह्मांडा पलीकडील ज्ञानाला दिव्य ज्ञान म्हणतात आणि भौतिक ज्ञान म्हणजे ब्रह्मांडातील ज्ञान आहे. मग ज्या भौतिक परिस्थितीमध्ये म्हणजे आपण ज्या भौतिक सृष्टीमध्ये आहोत, मटेरियल एन्व्हायरमेंट आपण म्हणतो, आणि स्पिरिच्युअल एन्व्हायरमेंट म्हणजे स्पिरिच्युअल आहे, जे आध्यात्मिक आहे, ते दिव्य ज्ञान आहे. कारण या ब्रह्मांडाच्या पलीकडे आहे आणि अंतापर्यंत जाऊ शकत नाही, तेव्हा आध्यात्मिक जगात कसे काय आपण पोहोचू शकू. म्हणून पूर्ण ज्ञान मिळवणे अशक्य आहे. कारण तिथे आपल्याला कसं आहे की तिथे लिमिटेशन्स आहेत. परत मी म्हटलं ना, जशी आपली इंद्रिय सदोष आहेत आणि आपल्याला हे ज्ञान आध्यात्मिक जगामध्ये जायचं असेल तर ते ज्ञान मिळवण्यासाठी तिथे कसं काय आपण जाणार आहे. म्हणून ते पूर्ण ज्ञान मिळवणं अशक्य होऊन बसतं. पाणी आहे. एक सेकंड. परव्योम वास्तविक आहे, म्हणजे आध्यात्मिक जगत हे वास्तविक आहे आणि व्यक्त आणि अव्यक्ताच्याही पलीकडे अशी ही वेगळी प्रकृती आहे. कारण जसं आपण पुरुषोत्तम योगामध्ये जाणतो ना, अच्युत, च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर, की जे फॅलिएबल आहे, इम्फॅलिएबल. म्हणजे च्युत म्हणजे काय की भौतिक जग आहे, की जिथे मनुष्य हा फॉल होऊ शकतो. पण जे आध्यात्मिक जगत आहे तिथे मात्र मनुष्य काय म्हणतात पतित होऊ शकत नाही. आणि म्हणूनच ते आध्यात्मिक जग आहे. एकाच आकाशात ग्रह आणि निवासी नित्य आहेत, हे सर्व ज्ञान उपलब्ध आहे. पण आपण प्रयोग कसा करू शकतोय. आपण या ब्रह्मांडाचं काही निर्मिती, मनुष्याने खूप प्रगती केली म्हणून ब्रह्मांड निर्मिती करू शकतोय का. ह्या सगळ्या वास्तविकता आहेत आणि म्हणूनच ह्या सगळ्याला जाणलं पाहिजे आणि त्याच्यासाठी वेदांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आमच्या कृष्ण भावना आंदोलनात आम्ही काय करतो, भगवान श्रीकृष्ण या सर्वश्रेष्ठ. कारण हे ज्ञान जसं म्हटलं ना, डिसायब्लिक सक्सेशन म्हणजे गुरु शिष्य परंपरा. मग सगळ्यात प्रथम हे ज्ञान भगवद्गीतेचं कोणी दिले, प्रत्यक्ष भगवंतांनी दिले. मग भगवंतांनी ते ब्रह्माला दिले, ब्रह्मांनी ते नारद मुनींना दिले, नारद मुनींनी व्यास मुनींना, व्यास मुनींनी मग, आणि जसं चौथ्या अध्यायात तुम्ही बघता की हे ज्ञान अनेक वर्षांपूर्वी, कैक वर्षांपूर्वी इतिहासामध्ये जे आपण चौथ्या अध्यायामध्ये जाणतो की मग त्या तुम्ही ज्या इक्ष्वाकू महाराजांकडून आलेलं आहे की ज्या विवस्वानांनी इक्ष्वाकूला दिले, इक्ष्वाकूनी मनूला दिलेल्या, अशा प्रकारे सॉरी मनूनी इक्ष्वाकूला दिलेल्या. इक्ष्वाकू ही रघु डायनॅस्टी म्हणजे जे प्रभू रामचंद्रांचं त्रेतायुगाची जे मूळ पुरुष आहेत हे कोण, इक्ष्वाकू महाराज. आणि अशा प्रकारे हे ज्ञान तेव्हाही दिलं होतं अनेक वर्षांपूर्वी, पण ते कुठेतरी काय झालं, ते काळाच्या आत कुठेतरी त्या ओघामध्ये विलोपित झालेलं आहे. आणि म्हणूनच मग पुन्हा द्वापार युगामध्ये भगवंतांनी तेच ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे, जे सामान्य माणसापर्यंत पोहोचावं याच्यासाठीच ते दिलेलं आहे. आणि म्हणून सर्व श्रेणीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णांना सर्वश्रेष्ठ अधिकारी म्हणून मान्यता दिली आहे. प्रथम अध्यात्मवाद्यांच्या दोन पंथांबद्दल आपण जाणून घेऊया. एक निराकारवादी आहे आणि एक साकारवादी आहे. निराकारवादी कोण आहेत, जे फक्त या शक्तीला मानत आहेत. मायावादी तथाकथित फक्त म्हणजे भगवंतांच्या अस्तित्वाला मानत नाही, तर कुठेतरी ती शक्ती आहे, मग शक्तीपर्यंतच त्यांचं लिमिट आहे कुठेतरी. आणि मग ते निराकारवादी जेव्हा देह विलीन करतात, म्हणजे जेव्हा हा देह टाकून दुसरा देह करतो किंवा मनुष्य मृत होतो, तेव्हा मग आत्मा कशामध्ये, तर ती एकरूपता. म्हणजे निराकारवादी काय म्हणतात की त्या ब्रह्मतत्वात विलीन व्हायचंय, त्या ब्रह्मस्वरूपामध्ये विलीन व्हायचं आहे, असा त्यांचा तो कुठेतरी एम असतो. आणि म्हणून हे सगळे शंकराचार्यांचे अनुयायी आहेत, जिथे अद्वैतवाद आपल्याला दिसतो. या अद्वैतवादामध्ये एकरूपतेचं प्रिन्सिपल आहे आणि हे एकरूपता काय सांगते की ऍट सम पॉइंट ऑफ टाइम तुम्ही ते भगवंतामध्ये विलीन होत आहात, म्हणजे कुठेतरी तुम्ही स्वतःला देव समजायला लागताय. पण तशी परिस्थिती नाहीये. जेव्हा द्वैतवादी काय म्हणतात, जे मध्वाचार्य, रामानुजाचार्य, विष्णू स्वामींसारख्या अध्यात्मवादांचं जे वर्ग आहे त्याला वैष्णव म्हटले. आणि वैष्णव कसे आहेत, तर शांकर संप्रदाय, एक सेकंद द्या मला. आवाज गेला माताजी. हो हो हो, म्यूट झालेले मी, समज. तर त्याप्रमाणे रामानुजाचार्य, मध्वाचार्य आणि विष्णू स्वामींसारख्या अध्यात्मवाद्यांच्या वर्गाला वैष्णव म्हटलेलं आहे. आणि हा कुठे द्वैतवाद आहे. शांकर संप्रदाय आणि वैष्णव संप्रदाय असे दोन श्रीकृष्णांना पूर्ण. पण इथे सगळ्याचा रस्ता कुठे जातोय हो,
तो एकेच ठिकाणी जातोय आणि एकच मार्ग. जरी शंकराचार्य हे अद्वैतवाद सांगता आहेत तरी पण त्यांनी कृष्ण पुरुषोत्तम भगवान यांनाच सर्वोच्च म्हणजे तमहम भजामी की भगवंत हेच सर्वोच्च आहेत. सुप्रीम पर्सनॅलिटी कोण आहे तर प्रत्यक्ष श्रीकृष्णांचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केलेला आहे. शंकराचार्य निर्विशेषवादाचे जरी प्रचारक होते, निर्विशेषवादी होते, की ते साकार रूपाला जाणत नव्हते, पण त्यांनी भगवंतांचा स्वीकार केलेला होता, की ज्या देवकी आणि वासुदेवाच्या पोटी, मग तुम्हाला तीही कथा माहिती असेल, की भगवंत हे प्रकट झालेले आहे. ज्या भगवद्गीतेमध्ये तुम्ही जाणता, की भगवंत हे जन्म आणि तत्व यांचं हे वेगळ्या प्रकारे आहे. ते अजन्म आहेत, प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला देवकी आणि वसुदेव यांचा जेव्हा विवाह होतो आणि कंस त्यांना जेव्हा घेऊन येत असतो रथात, तेव्हा जी देववाणी होते की 8वा पुत्र देवकीचा तुला ठार मारणार आहे, तेव्हा तो कंस असा चलबिचल आणि मग एकदम चवताळून, आणि त्यांनी देवकीचे हातात केस घेतलेले आहेत आणि एवढ्या थराला गेल्यानंतर त्या क्षणी कुठेतरी भगवंत निश्चितच तिथे प्रकट होणार आहेत. आणि तिथेच की आपण म्हणतो ना की परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय स्वंभवामी युगे युगे, की ज्या महाभारतामध्ये धर्माचा अत्यंत ऱ्हास, म्हणजे पांडवांना इतकं छळलं गेलं की मग धर्म कुठेतरी अस्तित्वातच नव्हता. आणि म्हणूनच त्या धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहे. आणि म्हणूनच पूर्ण पुरुषोत्तम म्हणून ज्या भगवंतांचा ज्यांनी हे केलेलं आहे, की ज्या वासुदेव आणि देवकीला, मग त्या वासुदेवाच्या मनात, आणि त्यांनी सुरुवातीला परमात्मा हे रूप दाखवलेलं आहे वासुदेव देवकीला, पण जेव्हा वासुदेवाने विनंती केली की तुम्ही आमच्या पोटी बालरूपामध्ये जन्माला यावं, बालरूपामध्ये आमच्या पोटी यावं, तेव्हा ते त्यांनी बाल्य रूप स्वीकारलेलं आहे. आणि मग वसुदेवांच्या मनात, त्यांच्या हृदयात, आणि मग देवकी मातेच्या हृदयामध्ये प्रवेश करून त्यांनी देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. तरी ते अजन्म म्हणून आहेत. त्यांचं तत्व, त्यांचा जन्म आणि कर्माचं तत्व, की ज्यांनी काय कर्म केलेली नाहीयेत हो, ज्यांनी नंदाच्या गायींचं पालन केलंय, असुरांचा वध केलाय, भगवंतांनी सारथ्य केलं अर्जुनाच्या रथाचं, पण या सगळ्यापासून हे तत्वतः जाणणं, की भगवंतांचं तत्व ते आध्यात्मिक आहे, त्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि म्हणूनच आपल्याला हे जाणायचं आहे की हे निर्विशेषवादी सुद्धा एक गुप्त साकारवादी होते, ज्यांनी गोविंद मादी पुरुषम तमहम भजामी म्हटलेलं आहे, की भगवंत हेच पूर्ण पुरुषोत्तम आहेत. आणि म्हणूनच भगवद्गीतेवरील भाष्यामध्ये सांगताना पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री नारायण या भक्ती जगाच्या पलीकडे स्थित आहेत, जे त्यांचं पुरुषोत्तम धाम, जे भगवत धाम आहे, जे गोलोक धाम, जरी भगवंत गोलोक धामामध्ये आहेत तरी ते इतरही, म्हणजे त्यांना जरी त्यांनी द्वापारयुगामध्ये प्रकट झालेले आहेत तरी गोलोक धामामध्ये त्यांचं वास्तव्य स्थित आहे. ते तिथेही आहे, सगळे भगवंतांच्या शक्तींनी आहे. भगवंत जवळही आहेत, दूरही आहेत, हे भगवंत त्यांच्या शक्तींमुळे आहे. आणि म्हणूनच पुन्हा खात्रीपूर्वक सांगतात की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान नारायण आहे, श्री नारायण आहेत, आणि ते देवकी आणि वसुदेवांचे पुत्र म्हणून अवतरलेले आहेत. अशा प्रकारे विशेष करून सॉरी कृष्णांच्या माता पित्यांचा इथे उल्लेख केलेला आहे. आणि श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, हे सर्व अध्यात्मवाद्यांनी मान्य केले आहे, याबद्दल शंकाच नाही. कारण कसं आहे ना की भगवंत आणि भक्त यांचं नातं ना खूप वेगळंच आहे. कारण भक्ताला भगवंत हे, म्हणजे त्याला आहेत नाहीयेत हे वादच नाही पुढचा. भगवंत आणि भक्ताचं जे रिलेशन आहे ना, ते अतिशय खूप सुंदर मधुर असं ते असं नातं आहे हो. आणि त्यामुळे भक्त हा भगवानांशी जोडलेला असतो. म्हणून जे आपण 12व्या अध्यायामध्ये भगवद्गीतेमध्ये बघतो अर्च विग्रह, की भगवंत प्रत्यक्ष त्या विग्रहामध्ये तिथे आहेत, की आपण आवाहन करतो आणि प्रत्यक्ष भगवंत आहेत. आपण किती अशा कथा ऐकू, जसं आपण ऐकू की कनकदासाची कथा आहे उडपी श्रीकृष्णाची, की त्या कनकदासाला अत्यंत त्याला क्षुद्र मानलं गेलं, त्याला शूद्र मानलं गेलं. एक मिनिट जरा. त्याला क्षुद्र मानलं गेलं, आणि त्याला क्षुद्र मानलं गेलं, आणि त्यामुळे त्याला त्या मंदिरामध्ये प्रवेश दिला गेला नाही. एक सेकंद द्या, मला त्या माताजींना फक्त मी कळवते, त्यांना नंतर फोन.
तो अशा प्रकारे आपण बघितलं आहे की अध्यात्म म्हणजे निराकारवादी असू दे नाही तर साकारवादी असू दे, गोविंदम आदि पुरुषम तमहम भजामी. भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम आहे, कारण श्रीकृष्ण जे काही सांगतात ते आम्ही निर्विवादपणे स्वीकारतो. हेच वैदिक ज्ञान आहे. वेदांचा संकलन करता कोणी वेदांची निर्मिती केली? प्रत्यक्ष भगवंतांनी. जसं 3ऱ्या अध्यायात आपण बघतो की सगळ्या पर्जन्य राजा आवडतो तो पण कोणाच्या त्या भगवंतांनी दिलेल्या ज्ञानातून आणि भगवंतांच्या वैदिकतेतूनच. मग आपण ज्या वरुण राजाला प्रार्थना करून पर्जन्य होऊन मग त्या शेतामध्ये धान्य आणि पुन्हा ते धान्य आपण भगवंतांना ज्यांनी दिलंय त्यांनाच आपण ते कृतज्ञतेने अर्पण करतो, म्हणून त्याचा नैवेद्य म्हणूनच आपण स्वीकार करतो. असं हे वैदिक ज्ञान शुद्ध असल्यामुळे आम्ही ते स्वीकारतो. कृष्ण भावना म्हणजे जे श्रीकृष्ण सांगतात ते आम्ही मान्य करतो. प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे. हो होय. आणि म्हणून कृष्ण भावना म्हणजे जे श्रीकृष्ण सांगतात ते आम्ही मान्य करतो. आणि मग खूप वेळ वाचतो. मग तुम्ही त्या नको त्या टीकेमध्ये बसत नाही आणि मग कुठेतरी त्या ज्ञानाच्या अभावाखाली हे नाहीये ते नाहीये असं का आहे ते काय आहे, कारण इथे कुठेतरी ते टीका करायला किंवा तुम्हाला त्या ज्ञानाची गरज असते आणि ते ज्ञान प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं. त्यामुळे भगवद्गीता ही जशी आहे तशी प्रभुपादांनी आपल्याला दिली आणि म्हणून त्याचं महत्व तितकं आहे. भौतिक जगात ज्ञान मिळवण्याच्या आरोह आणि अवरोह अशा 2 पद्धती आहेत. अवरोह पद्धती म्हणजे आपण म्हणतो ना की जे सारे ग म पद नि सा सा नि ध प म ग रे सा, म्हणजे जे असेंडिंग आहे आणि डिसेंडिंग आहे अशा प्रकारचे ज्ञान. म्हणजे अवरोह पद्धतीमध्ये आपण मान्य करतो की मानव मर्त्य आहे, की कशा प्रकारे की खाली येताना म्हणजे हे ज्ञान कोण सांगतंय मग की मनुष्य हा काय आहे? मृत्यू अटळ आहे मनुष्याला, तो मर्त्य आहे. हा शरीर आहे, हे शरीर हे मृत होणारच आहे. जसं आपण म्हटलं की शरीर हे कुठेतरी पेरिशेबल आहे, पण आत्मा हा अविनाशी आहे. आपले वडील म्हणतायत म्हणून मरते आहे, बहीण म्हणते म्हणून मरते, सर्वच म्हणतायत म्हणून मरते आहे. पण या बाबतीमध्ये आपण काही प्रयोग करून सिद्ध करायला बघत नाही. आणि म्हणूनच पुढचं जे ज्ञान, म्हणूनच जर आपल्याला प्रत्येक मनुष्याचा अभ्यास केला पाहिजे तदोपर्यंत तुमच्या मनात असाही विचार येऊ शकतो की कदाचित एखादा मनुष्य अमर असेलही, पण अजून तर त्याला बैले नाहीये. संस्कृत शब्दात याला आरोह, वर चढत जाणारी पद्धती म्हणतात. म्हणजे कुठेतरी खाली डिसेंडिंग आणि वर चढणारी पद्धती. आणि जर तुम्हाला स्वप्रयत्नाने किंवा अपूर्ण इंद्रियांच्या साह्याने ज्ञान मिळवायचे असेल तर तुम्ही अचूक निर्णयापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही. कारण मग कुठेतरी जे ऍक्च्युअल ज्ञान आहे, ऍक्च्युअलिटी, फॅक्ट्स आपण म्हणतो ना, त्या जाणून घेणं, वेदांचा अभ्यास करून तुम्ही त्याला नाकारणं मूर्खपणा येतो. कारण तिथे तुमच्या ज्ञानाची तुम्ही स्वतःची कुवत दाखवता. कारण जे वेदांना स्वीकारू शकत नाही, कारण जे ज्ञान म्हणजे काही पडताळण्याची आपली तितकी पात्रता नाहीये. म्हणून भगवद्गीता शिकायला येताना की श्रीकृष्णांना जाणून घ्यायचंय मला, की अरे चला जरा जाऊन बघूया काय आहे तरी काय भगवद्गीता. दिस इज रॉंग, दिस इज अ रॉंग ऍटिट्यूड. हा अप्रोच चुकीचा आहे. प्रत्यक्ष अर्जुनाला तुम्ही ऐका बघा, की अर्जुनाचा अप्रोच आपल्याला पहिल्याच अध्यायामध्ये कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म समूढ चेतना यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी मां त्वाम प्रपन्न. कुठेच पाहत नाही हो, मी तुम्हाला शरण जातोय. तिथे कुठेही मला हे नाही, मला ते नाही, मला समजत नाहीये मी आता काय करायचं. अगदी निश्चितपणे तिथे भगवंतांना गुरु मानलेला आहे. तिथे कुठेही स्वतःचं ज्ञान पाजळलेलं नाहीये, स्वतःचं काही सांगितलं नाही. त्यामुळे अर्जुनाने भगवंतांना प्रत्यक्ष आपला गुरु मानलेला आहे आणि सांगितलं की मी असं असमंजस झालोय, मला निश्चित काय ते कळत नाही. शिष्यस्तेहम शाधी मां त्वाम प्रपन्न निश्चितम ब्रूहि तन्मे, की मला जे निश्चित आहे तुम्ही आता सांगा. काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे युद्ध मी लढू शकत नाहीये. आणि तो असमंजस झाला आहे, त्याला पाप वाटतंय, त्याला आनंद वाटत नाहीये. या सगळ्या कारणांना आपण जाणत पुढे गेलो. आणि म्हणूनच आपण अशा प्रकारे संशोधन कधीच संपणार नाही जर आपण माणसावर करत राहिलो. आणि म्हणून याला अवरोह पद्धतीचं ज्ञान, असं भौतिकतेमध्ये चढत जाणारं ज्ञान, काही खालपासून वरपर्यंत आलेलं, वरपासून खालपर्यंत. आणि मग तिथे कुठेतरी शक्यता कमी हो, फायनली कन्क्लूड करण्याची शक्यता कमी. जसं विमानं बघा, ताशी 2000 मैलाच्या मनाने धावू शकतात विमानं, पण मनाचं काय हो? मनाचा वेग हा काय? म्हणून जर द्वापार युगात प्रत्यक्ष अर्जुनाने सांगितलं 6व्या अध्यायात, की मी एक वेळ मनाला धरू शकतो, पण एक वेळ वाऱ्याला धरू शकतो, पण त्या मनाला धरू शकत. म्हणजे वारा पण इतका वेगाने धावत असतो की वाऱ्याला लिमिट ते आकाशच आहे फक्त, पण तो इतका वेगाने धावत असतो आणि त्याच्या लिमिट पर्यंत, म्हणजे त्याप्रमाणे काय त्याच्यापेक्षा पलीकडे कितीतरी पटीने असं मन आपलं धावत असतं आणि हे मनच आपला शत्रू आहे. प्रल्हाद महाराज म्हणतात कुठेच बाजूला शत्रू शोधायला चालले आहात, तर त्याच्यामुळे तुम्ही
प्रत्यक्ष कोण आहे? तर तुमचं मनच तुमचा शत्रू आहे. आणि अशा प्रकारे मनाबद्दल येथे सांगितलेलं आहे. आणि म्हणून जर तुम्ही मनाच्या वेगाने धावणाऱ्या विमानात बसून कोट्यावधी वर्षे प्रवास केलात, तरी तुम्हाला दिसेल की परव्योमाजवळ जाणे सुद्धा शक्य नाही, ते अनंत आहे. म्हणून वेदांचा असा आदेश आहे की आपण प्रामाणिक आध्यात्मिक गुरुला शरण झालं पाहिजे आणि तेच अत्यावश्यक आहे. मग या गुरूंची योग्यता काय? आपण कुठलंही बघा कर्म करताना दुसऱ्या अध्यायात म्हटलं की उचलली जीभ लावली टाळूला असं नाही. गुरु, साधू आणि शास्त्र याला तुम्ही पडताळून, म्हणजे याला प्रमाण मानून तुम्ही जे कर्म करता ते योग्य कर्म आहे. आणि म्हणूनच जो ब्रह्मनिष्ठ आहे तो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु होय. अशा या उत्तम आध्यात्मिक शुद्ध भक्त आहे तो, की त्याला दृष्टांत दिलेला आहे भगवंतांनी, आणि त्यांनी ते जे बघितलं आहे ते अगदी पूर्णपणे खात्रीलायक रित्या जे शिष्यांच्या परंपरेतून आलेलं असं ज्ञान आहे. आणि म्हणून आध्यात्मिक गुरुकडे हे दोन गुण असणे, प्रामाणिक आणि आध्यात्मिक, असा हा ब्रह्मनिष्ठ प्रामाणिक गुरु हाच उच्च असा ठरतो आणि तोच अनाधिकृत ठरतो. कृष्ण भावनामृत आंदोलन हे वैदिक सिद्धांतासुद्धा पूर्णपणे अधिकृत आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझा शोध घेणे वैदिक संशोधनाचे उद्दिष्ट आहे. ब्रह्मसंहितेत असं म्हटलं आहे की श्रीकृष्ण गोविंद यांची अनेक रूपे आहेत, परंतु ती सर्व एकच आहेत. मला वाटतं आपण इथे थांबलेलो ना. ठीक, हे दोन गुण अनाधिकृत आहेत. तर याच्या पुढे कोणाला वाचायचं आहे? आपण इथून वाचायचं आहे, राईट? याच्या पुढे येस, बरोबर, आपण इथपर्यंतच थांबलेलो ना आता. हरे कृष्णा. कोणाला हो वाचायचं? हो माताजी, अनधिकृत ठरतो इथपर्यंत आपण येस वाचले. येस येस. कोणाला वाचायचं आहे? कोण व्हॉलेंटियर करताय? नवीन साधकांपैकी कोण व्हॉलेंटियर करताय? हरे कृष्णा. मी मोगरे बोलतोय, वाचू का? हो हो, राजेंद्र प्रभूजी वाचा, नक्कीच वाचा. कुठून वाचायचंय? कृष्ण भावनामृत आंदोलन हे वैदिक सिद्धांतानुसार पूर्णपणे अधिकृत आहे. इथून पहिल्या ओळीपासून वाचा प्रभू. कृष्ण भावनामृत आंदोलन हे वैदिक सिद्धांतानुसार पूर्णपणे अधिकृत आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की माझा शोध घेणे हे वैदिक संशोधनाचे उद्दिष्ट आहे. ब्रह्मसंहितेत असे म्हटले आहे की श्रीकृष्ण गोविंद यांची अनंत रूपे असूनही ती सर्व एकच आहेत. ही रूपे आपल्याला पतनशील नाही. त्यांचे रूप अच्युत आहे. आपल्या रूपाला, येस, आपल्या रूपाला आदी आहे, परंतु त्यांचे रूप अनाद्यंत आहे. माझे रूप इथे बसल्यामुळे ते माझ्या घरी सापडणार नाही. तुम्ही सर्व इथेच बसलेले आहात व याच वेळी तुम्ही आपल्या घरीही असू शकत नाही. परंतु श्रीकृष्ण एकाच वेळी सर्वत्र असू शकतात. गोलक वृंदावनात बसूनही ते सर्वव्यापी आहे. ते आदिपुरुष पुराण पुरुष आहे. परंतु जेव्हा आपण श्रीकृष्णाचे चित्र पाहतो तेव्हा आपल्याला ते एका 15-20 वर्षाच्या किशोरांसारखे दिसते. आपल्याला ते कधीही वृद्धावस्थेत दिसणार नाही. भगवद्गीतेत अर्थी झालेल्या श्रीकृष्णांचे चरित्र आपण पाहिले असेल. त्यावेळी त्यांचे वय 100 वर्षांपेक्षा कमी नव्हते. त्यांना पुत्र पौत्र होते, तरी देखील ते एका कुमारासारखे दिसत होते. भगवान श्रीकृष्ण कधीच वृद्ध होत नाही. हीच त्यांची परमशक्ती आहे. आणि जर वैदिक शास्त्रे वाचून आपल्याला श्रीकृष्णांना शोधायचे असेल तर आपण गोंधळून जाऊ. ते कदाचित शक्य असेलही, परंतु फार कठीण आहे. तथापि भगवत भक्तांकडून आपल्याला त्यांच्याबद्दलचे ज्ञान सुलभतेने मिळू शकेल. भक्त म्हणाले, हे काय, समोर श्रीकृष्ण आहेत. हे भगवत भक्तांचे सामर्थ्य आहे. मुळात वेद एकच
आणि तो देखील वाचण्याची गरज नव्हती. लोक इतके बुद्धिमान होते, त्यांची स्मरणशक्ती इतकी तीव्र होती की आध्यात्मिक गुरूंकडून केवळ एकदा श्रवण करून तात्पर्यासहित ते सर्व काही जाणून घेत. 5000 वर्षापूर्वी व्यासदेवांनी विचार केला, मी हे वैदिक ज्ञान लिपिबद्ध करावे. त्यांनी वेद लिहून ठेवले. त्यांना माहित होते की भविष्यात लोक अल्पायुषी, कमकुवत शक्तीचे व मंदबुद्धीचे होतील. ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद त्यांनी वेदाचे 4 भाग केले व त्या भागांची जबाबदारी विभिन्नांना दिली. त्यात त्यांनी स्त्री, शूद्र आणि द्विजबंधू किंवा ब्राह्मण कुळात जन्माला येऊनही योग्यता नसलेला वर्ग चा विचार केला व त्यांच्यासाठी महान भारताचा व 18 पुराणांची रचना केली. पुराणे, महाभारत, 4 वेद, उपनिषदे ही सर्व वेदांची अंगे आहेत. त्यानंतर व्यासदेवांनी विद्वान व तत्वज्ञानांसाठी वैदिक ज्ञानाचे सार व वेदांवरील अंतिम अधिकार वेदांत सूत्रे केली. आपले गुरु महाराज नारद मुनी यांच्या मार्गदर्शनाखाली वेदांत सूत्रांची रचना करूनही व्यासदेवांना समाधान लाभले नव्हते. श्रीमद भागवतात हे कथानक समाविष्ट आहे. अनेक पुराणे, उपनिषदे व वेदांत सूत्रे लिपिबद्ध करूनही व्यासदेव पूर्णपणे संतुष्ट झाले नव्हते. तेव्हा त्यांचे आध्यात्मिक गुरु नारद मुनींनी त्यांना आज्ञा केली की तू वेदांतावर भाष्य लिही. वेदांत म्हणजे आत्यंतिक ज्ञान आणि ते आत्यंतिक ज्ञान म्हणजे भगवान श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणतात की मीच वेदांत सूत्राचा संकलक आहे व वेदांचा ज्ञाताही मीच आहे. वेदांत कृद्वेद विदेह चाहम. म्हणून वेदांतावरील सर्व वैष्णव भाष्यांमध्ये हीच गोष्ट स्पष्ट केली आहे. श्रीकृष्णच लक्ष आहेत. बलदेव विद्याभूषणकृत गोविंद भाष्य हे आम्हा गौडीय वैष्णवांचे वेदांतांवरील भाष्य. तसेच रामानुजाचार्य आणि मध्वाचार्य यांचेही भाष्य आहेत. शंकराचार्यांचे भाष्य हेच एकमेव भाष्य आहे असे नव्हे. वर गेलो. हो सॉरी थोडं खाली घ्यायला. हो सॉरी येस वेदांतावर असे नव्हे. वेदांतावरील अनेक भाष्ये आहेत, परंतु वैष्णवांनी प्रथम भाष्य प्रस्तुत न केल्यामुळे लोकांचा गैरसमज आहे की शंकराचार्यांचे भाष्य हेच एकमेव भाष्य आहे. याशिवाय स्वतः वेदव्यासांनी श्रीमद भागवत नावाचे वेदांतावर परिपूर्ण भाष्य लिहिले आहे. वेदांत सूत्रातील जन्मदस्य यतः या प्रथम सूत्राने श्रीमद भागवताची सुरुवात होते व ते जन्माद्यस्य यतः श्रीमद भागवतात पूर्णपणे स्पष्ट करून सांगण्यात आले आहे. सर्वांचे स्रोत आहे तेच परम सत्य असे सांगून वेदांत सूत्रे ब्रह्म किंवा परम सत्याबद्दल अगदी अल्प माहिती देतात. परंतु श्रीमद भागवतात परम सत्याचे विस्तृत वर्णन दिले आहे. सर्व गोष्टी जर परम सत्यापासून निर्माण होतात तर परम सत्याचे स्वरूप कसे असेल याचे वर्णनही श्रीमद भागवतात करण्यात आले आहे. परम सत्याचे वर्णन चेतनामय स्वरात अशा प्रकारे केले आहे. इतरांकडून ज्ञान घेऊन आपण आपल्या चेतनेचा व ज्ञानाचा विकास करतो, परंतु परम सत्य स्वराट आहे. वेदांत सूत्रामध्ये वैदिक ज्ञानाचे संपूर्ण सार दिले आहे आणि श्रीमद भागवतात स्वतः लेखकाने वेदांत सूत्रे समजावून सांगितली आहेत. अखेर श्रीमद भागवत आणि भगवद्गीतेतून सर्व वैदिक ज्ञानाचे तात्पर्य समजून घेण्याचा प्रयत्न सर्व वैदिक ज्ञानाचा जिज्ञासूंनी करावा अशी मी विनंती करतो. हरी बोल. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. खूप छान. तर आज प्रस्तावना आपण संपवूया ही. तर
खूप छान हे दिलेलं आहे तात्पर्यामध्ये आणि आपल्या प्रस्तावनेमध्ये. तर आपण मुख्य म्हणजे बघितलं वेदांना जाणण्याचा प्रयत्न कसा केला जातो. एक उत्तम आध्यात्मिक गुरुच तुम्हाला या वेदांचं पूर्णपणे ज्ञान देऊ शकतो. आणि म्हणूनच भगवंतांचा शोध घेणं हे वैदिक संशोधनांचं, कारण वैदिक संशोधन म्हणजे वेदांचा संकलन करता की वेदांत म्हणजे वेदांचा अभ्यास करून जर भगवंतांना जाणलं नाही तर काय उपयोग आहे त्या वेदांचा. कारण सगळ्यात उद्दिष्ट काय आहे तर भगवंतांना जाणणं, भगवंतांचा शोध घेणं. कोण आहेत भगवंत हे तुम्हाला भागवतामध्ये कळतंय, जे वेदांत सूत्र सांगताय, वेदांमध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून ब्रह्मसंहितेतही असं म्हटलं की श्रीकृष्ण गोविंद यांची अनेक रूपे असूनही ती सर्व एकच आहेत. कारण कसं आहे की आपली रूपे ही पेरिशेबल आहे. तो आपण काय इथे एका ठिकाणी आणि मी आता दुसऱ्या ठिकाणी म्हटलं तर मी साध्या दुसऱ्या रूम मध्ये सुद्धा नाही वेगळी जाऊ शकत. आपण इथे बसलोय तर इथेच बसलोय, दुसरीकडे बसलोय दुसरीकडे. भगवंतांचं असं नाही, ते गोलोक वृंदावनामध्ये तिथेच तिथे आहेत, पण त्यांची अनेक रूपे ही म्हणजे तुम्ही बघाल तर द्वापार युगामध्ये भगवद्गीता ज्या कुरुक्षेत्रावर सांगितली तिथे सांगताना सुद्धा रथामध्ये आरूढ असलेले श्रीकृष्ण आहेत, पण तिथेच ते त्यांचं विश्वरूप सादर करतायत, विश्वरूप तिथे दाखवतायत प्रत्यक्ष भगवंतांना आणि विश्वरूप दर्शन दाखवतायत. असं अर्जुनाला दाखवलेलं आहे, ते तिथेच दाखवलंय, कुठे इतर ठिकाणी नेऊन नाही कुठेही केलंय. तर अशा प्रकारे भगवंत हे आपल्या शक्तीने, आणि म्हणूनच भगवंतांची शक्ती ही, भगवंत हे अच्युत आहे, आपण च्युत आहोत, भौतिकतेमध्ये आहोत. आणि म्हणूनच इथे आध्यात्मिक आणि भौतिकतेमधला हा फरक निश्चितच आपल्याला जाणून घ्यायचा आहे. कारण श्रीकृष्णांचं चित्र बघा, तुम्ही कधीतरी जखण म्हातारे श्रीकृष्ण बघितलेत? कधीतरी येतं का चित्र? कधीच नाही. कारण द्वापार युगामध्ये युद्ध चालू असताना सुद्धा भगवंतांचं वय 100 पेक्षा कमी नव्हतं. त्यांना पुत्र पौत्र प्रपौत्र होते. परंतु सगळं असतानाही भगवंत हे चिरकाळ म्हणजे त्यांचं जे चिरकाळ असं टिकणारं त्यांचं ते तारुण्य म्हणजे ते त्याच रूपामध्ये आहेत. आणि भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे, जे आपले विभिन्न आहेत. आणि म्हणूनच हीच त्यांची परमशक्ती आहे. आणि भगवान श्रीकृष्ण हे कधीच वृद्ध होत नाहीत. आणि म्हणून तीच त्यांची परमशक्ती आहे. जर वैदिक शास्त्रे वाचून आपल्याला श्रीकृष्णांना शोधावयाचे असेल तर आपण गोंधळून जाऊ. ते कदाचित शक्य असेलही, परंतु फार कठीण आहे. तथापि भगवत भक्तांकडून आपल्याला त्यांच्याबद्दलचे ज्ञान सुलभतेने मिळू शकेल. कारण भक्त म्हणेल हे काय समोर श्रीकृष्ण आहेत, हे भगवत भक्तांचं सामर्थ्य आहे. कारण इतकी ती रिलेशनशिप असते, इतकं ते बॉन्डिंग असतं, आणि म्हणून इतका तो विश्वास असतो, अढळता असते, डिटर्मिंड असा विश्वास असतो. आणि म्हणून मुळात वेद आणि एकच, आणि ते देखील वाचण्याची गरज नव्हती. लोक इतके बुद्धिमान, कारण पूर्वी कसं होतं मुळामध्ये की जसं मी म्हटलं श्रुतीने, कारण ते वाचन असं नाही तर एकदा ऐकल्याने सुद्धा ते पूर्णपणे त्यांच्या स्मरणशक्ती इतकी तीव्र अशी स्मरणशक्ती होती हो त्या युगांमध्ये. आणि म्हणूनच एकदा श्रवण करून तात्पर्यासहित ते सर्व काही जाणून घेत असत. 5,000 वर्षांपूर्वी व्यासदेवाने विचार केला की मी हे वैदिक ज्ञान लिपिबद्ध करावे. मग त्यांनी काय केलं की याच युगामध्ये ते नाम लिपिबद्ध म्हणजे लिहायचं ठरवलं. आणि म्हणूनच मग भविष्यात कोणी अल्पायुषी कमकुवत स्मरणशक्तीचे बुद्धिमान होतील. कारण कलियुगामध्ये हे सगळे दीज आर ऑल फॅक्ट्स हो. जसं आपण म्हणतो जन्म मृत्यू जरा व्याधी, तसा या व्याधी वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात. ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद हे वेदांचे 4 भाग केलेले आहेत, आणि या भागांची जबाबदारी विभिन्न अशा शिष्यांना दिली आहे. त्यानंतर स्त्री, क्षुद्र आणि द्विजबंधू, उच्च आणि ब्राह्मण कुळात जन्माला येऊनही योग्यता नसलेला वर्ग, या 3 वर्गांचा विचार केला तर त्यांच्यासाठी महाभारत म्हणजेच महान भारताचा इतिहास व 18 पुराणांची रचना केलेली आहे. या सगळ्याची निर्मिती व्यासमुनींनी केली आहे. परंतु या विद्वान व्यासदेवांना तरीही कुठेतरी खंत वाटत होती. त्यांनी वेदांत सूत्रांचं सुद्धा संकलन केलं, वेदांत सूत्र लिहिली, पण तरीही नारद मुनींना विचारलं की मी कुठेतरी अजूनही पूर्णता वाटत नाहीये, मला कुठेतरी अधुरं आहे सगळ्या गोष्टी. मग नारद मुनींनी त्यांना सांगितलंय की कशा प्रकारे त्यांनी वेदांत सूत्र पण लिपिबद्ध केली आणि भगवंतांविषयी कसं ते सांगतायत. आणि म्हणूनच मग त्याप्रमाणे त्यांचे आध्यात्मिक गुरु नारद मुनींनी त्यांना आज्ञा केली की तू वेदांतांवर भाष्य लिही. वेदांत म्हणजे आत्यंतिक ज्ञान, आणि ते आत्यंतिक ज्ञान म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. श्रीकृष्ण म्हणतात की मीच वेदांत सूत्राचा संकलक आहे आणि वेदांचाही ज्ञाता मीच आहे. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्य. बलदेव विद्याभूषण कृत गोविंद भाष्य हे आम्हा गौडीय वैष्णवांचे वेदांतावरील भाष्य आहे. कारण जसं तुम्हाला आता म्हटलं ना की त्या
संप्रदाय आहेत एक, आणि म्हणूनच हे वैष्णव गौडीय गौडीय वैष्णवांचे संप्रदाय आहेत. तिथे निश्चितच पूर्णपणे मान्य करून मग जिथे निश्चितच काय म्हणतात ना त्याला, मग रामानुजाचार्य मध्वाचार्य यांचीही भाष्य आहेत. शंकराचार्यांचे भाष्य हे एकमेव भाष्य आहे असे नव्हे, वेदांतावर अनेक भाष्य केली आहेत, परंतु वैष्णवांनी प्रथम भाष्य प्रस्तुत न केल्यामुळे लोकांचा गैरसमज झाला की शंकराचार्यांचं भाष्य हे एकमेव भाष्य आहे. कारण तिथे आपल्या निराकारवादी जे नाही, पण जे साकारवादी आहेत, भक्तांचा संवाद इथे होणं हे फार गरजेचं आहे. व्यासदेवाने श्रीमद भागवतावर वेदांतावर परिपूर्ण भाष्य लिहिलं आहे, आणि या वेदांत सूत्रातील जन्माद्यस्य यतः म्हणजे प्रत्येक सत्राने श्रीमद भागवताची सुरुवात होते, आणि जन्माद्यस्य यतः या श्रीमद भागवतात पूर्णपणे स्पष्ट करून सांगण्यात आले की भागवतामध्ये काय आहे, की प्रत्यक्ष भगवंत कसा त्यांचा पूर्ण आध्यात्मिक दाखवलेला आहे, की आध्यात्मिक भगवंत आहेत, भगवंत अच्युत आहेत आणि अक्षर आहेत भगवंत, आणि अशाच प्रकारे मग परमसत्याचं स्वरूप परमसत्याचं वर्णन चेतनामय स्वराट अशा प्रकारे केले जाते. ज्ञान घेऊन आपण आपल्या चेतनेचा ज्ञानाचा विकास करू शकतो, पण परमसत्य हे स्वराट आहे. आणि वेदांत सूत्रामध्ये वैदिक ज्ञानाचे संपूर्ण सार दिले आहे. श्रीमद भागवतात स्वतः लेखकाने वेदांत सूत्रे समजावून सांगितली, म्हणजे श्रीमद भागवत आणि भगवद्गीता हे परिपूर्ण असं ज्ञान आहे, जे माणसाने जे निश्चितच या जीवाने ग्रहण केलं पाहिजे. आणि म्हणूनच ते प्रयत्न वैदिक ज्ञानाच्या जिज्ञासूनी करावा अशी त्यांना विनंती करतो. अशा प्रकारे आपण इथे थांबलो आहे. तर आपण आज इथे थांबूया, 5 वाजले. तर मी शेअरिंग स्टॉप करते. तर कुणाला काही प्रश्न असतील तर आपण घेऊया. एक 5 मिनिटं मी देते. पण आजचा दिवस तुम्हाला थोडा कमी वेळ मी देऊ शकते, पण सगळ्यांना निश्चित मला जाणायला आवडेल प्रतिक्रिया तुमच्या, की कसं तुम्हाला काय वाटलं, रिफ्लेक्शन्स आणि रिॲक्शन्स. तर प्रस्तावना आपली पूर्ण झालेली आहे. तर मी इथे रेकॉर्डिंग पाहिजे तर एनिवे चालू राहू दे. काही शंका प्रश्न असतील तर निश्चित विचारा. 2 मिनिटं मी देईन नक्कीच. कुणाला हरे आहे? कृष्ण माता. येस विमल माताजी, हरे कृष्ण. त्यांची लिंक पाठवली नाही ना माताजी. उपदेशामृताची ना क्विज लिंक? ते काय होतंय, 9 मंत्र सोडवले ना पुढे जातच नाही आणि माग पण येत नाही. नाही असं नाही, काय झालेलं ऐका, क्विज लिंकला थोडा इश्यू होता, पण तो आता रिझॉल्व्ह झालाय. 1, 2, 3 तिन्ही लेवलवर इश्यू होता. तर एक उद्या तुम्ही करून बघा, निश्चित पुढे जाईल त्यात माताजी. तर मी पुन्हा एकदा लिंक उपदेशामृताची लिंक जुन्या साधकांचे नक्की शेअर करते. ठीक आहे, आजचं रेकॉर्डिंग शेअर करीन तेव्हा ती लिंक पण शेअर करते थोड्याच वेळात. तर ज्यांना ती लिंक क्विज, ज्या जुने साधक आहेत ज्यांनी उपदेशामृत पूर्ण केलेलं आहे त्यांनी ती क्विज नक्की सोडवावी. आणि तिथे काही टेक्निकल इश्यू होता 2 दिवसापूर्वी, पण तो माताजी रिझॉल्व्ह झालाय. तर प्रयत्न करून बघा माताजी. हा, हरी बोल, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कोणाला काही प्रश्न? येस राजेंद्र प्रभूजी, काही बोलायचंय? कोणाच्या प्रतिक्रिया, कोणाच्या काही सांगायचंय, कोणाला काही याचं शेअरिंग करायचंय तर नक्कीच 2 मिनिटं अजून देऊ शकते. बोला हा, मी राजेंद्र बोलतोय. बोला प्रभूजी. आपण जे विवेचन केलं हे अतिशय मार्मिक असं विवेचन होतं. धन्यवाद. अत्यंत मनाला भिडणारं असं होतं. धन्यवाद. आणि त्यामुळं जी एक चेतना शक्ती किंवा वैचारिक शक्ती अशी थांबल्यासारखी वाटत होती, ती थोडी अशी पुढे गेली असं वाटत होतं. हरी बोल. आपल्यामुळे थोड्या विचारशक्तीमध्ये फरक पडलेला आहे. आपले खूप खूप धन्यवाद. धन्यवाद प्रभू. सगळी भगवंतांची कृपा आहे आणि तेच ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. हरी बोल, हरे कृष्ण. हरे बोल, हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. सो आपण 2 मिनिटं, 1 मिनिटं राहिलाय. कुणाला तरी काही बोलायचं असेल तरी मी. येस प्रभूजी, हरे कृष्ण. सुभाष प्रभूजींना काही सांगायचंय का? चॅटमध्ये काही आलंय का? ठीक आहे. कुणाला काही प्रश्न नसतील, मी पुढचा अजून तुम्हाला मंगळवारी आपण अजून थोडं जास्त वेळ भेटूया आणि त्यावेळेला अजून आपल्याला काही सुरुवात करताना निश्चित सांगू शकेन मी. तर आपण आज इथे थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला हरिदास ठाकुर की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरी बोल, हरे कृष्ण. तर आपण आज इथे थांबूया. सगळ्यांच्या संमतीने मी रेकॉर्डिंग थांबवते.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.